श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 20. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. दत्त निरंजनाय नमः. आदिनाथाय नमः. नंगे स्वामी. जय जयाजी नंगे बाप्पा. उपदेशुनी भाषे सोप्या. कृपा केली उद्धरिले पाप्या. विश्वनाथ वदे. धन्य धन्य सद्गुरु मूर्ती. कीर्ती वर्णिता वेद मौनावती. कृपे तुझिया स्वयंस्फूर्ती. गाई ब्रह्मानंदे. ब्रह्मानंद आनंद कंदा. नंद नंदना गोविंदा. मनी छंद भक्त वृंदा. तुझिये भक्ती. जय जयाजी नंगे नाथा. नाथ पंथिया मच्छिंद्रनाथा. दत्तात्रेया गुरु आदिनाथा. आवडसी बहु. जय भक्त मानस भंडारा. दीनोद्धारा दया सागरा. नवनारायणा श्रीधरा. भक्त रक्षका स्वामी. दीनदयाळा तू माधवा. कैसा करू तुझा धावा. प्रार्थितो तुझ गुरुदेवा. द्यावे स्मरण. उभा राही चरणासी. स्मरण करीतो मानसी. आनंद द्यावा भक्तासी. सर्व काळ लीन वृत्तीचा झरे पाझर. गंगा यमुना वाहती स्थिर. मिळताची झाल्या सागर शांत रूपी. समुद्रासी नाही उपमा. तैसे तुम्ही परब्रह्मा. वैराग्य अंगी निजधामा. सद्गुरु मूर्ती. नंगे स्वामी पाही हृदयात. रूपे पाहती सर्व रूपात. वैकुंठपूर कैलासात. ज्ञान सर्वची. ज्ञानी जगी कीर्ती अमर. भक्ती महिमा दूर दूर. नाम पावन महिवर. नंगे स्वामीचे. नंगे स्वामी सगुण सार. सारा सार सदा विचार. अंतर्दृष्टी योगी थोर. अंतरी जग पाही. चर्मदृष्टीसी अंध दिसे. अंतर्ध्यानी सदा असे. ब्रह्मज्ञानी जगती दिसे. नंगे स्वामी. हनुमंताचे मंदिरी वस्ती. अंध पंगू परी अगाध शक्ती. अवतारीच सगुण मूर्ती. सार निर्गुणाचा. निर्गुण सार निराकार. माया मुळी जो ओंकार. वायू आत्मा सत्य ईश्वर. सर्व जगी. जगी अवतरले दैवत. वेळे भासती भगवंत. ज्ञान वैराग्य देही अलिप्त. सदानंद राही. सदानंद ध्यान मूर्ती. दिव्य दृष्टी ज्ञान ज्योती. ज्योती प्रकाश स्थूला प्रती. सूक्ष्म कारण. कारणामुळी महाकारण. सगुणापासूनी निर्गुण. निराकारीच ब्रह्मज्ञान. गुरु कृपे जाणीजे. तोची आहे त्रैलोक्यात. येणे जाणे भूमंडळात. ब्रह्मांड पाहतसे पिंडात. नंगे स्वामी. नंगे स्वामी शास्त्राधार. ध्यान अंतरी ज्ञानी थोर. ज्ञान ऐकता मन स्थिर. भाविकांचे डभे गावी मिळूनी गेले. नाव गाव एकची झाले. डभे गाव उद्धरिले. क्षेत्र निर्माण. निर्माण झाले गाव डभ्यास्ती. तीर्थ पावन सकळास्ती. नाम महिमा भक्त जनास्ती. सर्व काळ केले सत्कर्म युगात. कर्मयोग कथिले शास्त्रात. नाथ नंगे स्वामी देहातीत. सगुण रूपी. सगुण निर्गुण आहे देव. तया शोधिता नसे ठाव. सत्कर्म अंगी भक्ती भाव. देवतयाचा. संत संग परी अहंपण. तया नसेची भक्ती ज्ञान. समाधान कैसे प्रारब्धावीण. पाहिजे सत्कर्मची. भाव भक्ती अंगी परमार्थ. सदा राही सत्कर्मी रत. तेव्हाच होई प्रारब्ध व्यर्थ. संत कृपे. प्रारब्ध आहे सर्व दैवताला. प्रारब्धावीण कोणी न भला. कृपा होता संताची जयाला. प्रारब्ध बापुडे. प्रारब्ध हरते जगी संत. प्रत्यक्ष असती जगात. भक्ती विना न होती प्राप्त. असुनिया. चराचरी आत्मा असते. भले बुरे कर्म भासे. रूप त्याचे वेगळे दिसे. परी प्रत्यक्ष कळेना.
जननी पोटी गर्भ राहिला, कळुनी येई दिसे जगाला. परी कळेना खुद्द आईला, पुत्र पुत्री. अंधार होई प्रकाशित, प्रकाश अंधार एका रूपात. संध्या नाम जाणा साक्षात दोघापासून. साधू संत भक्त नामे जगी, नाम कर्म वेगळे सुख अंगी. वैराग्य देही सदा भोगी, परी न समजे. पाच तत्व आत्मा त्रिगुण, देही भरले साक्षात पूर्ण. केले जरी अंतरी ध्यान, योगाभ्यासे न दिसे. काम क्रोध दृष्टीवरुनी, दिसे परी समजेना मनी. नामी बैसतो सदा ध्यानी, नाम रूप वेगळे. ज्ञानयोगी जगी हीरा, दिव्य दृष्टी ज्ञानी खरा. परी कळेना जगी नरा, भक्ती वीण. त्रिगुण आत्मा जग आत, अहर्निशी राही ध्यानस्थ. कळला नाही देव साक्षात, नंगे स्वामी. वेदशास्त्र ज्ञान पुराणी, अर्थ लोपला कळेना जनी. तैसा नंगा अगाध करणी, भक्ती वीण न कळे. दभे गाव वस्ती पारावरी, नंगे स्वामी योगी मुरारी. कळेना जन व्यवहारी, साक्षात असुनिया. उन्मनी स्थिती सदा ध्यानस्थ, जप तप करी हृदयात. सहज बोले बोल जगात, भाव जाणून. बोल तयाचे रसाळ वाणी, अमृत जणू ज्ञान करणी. आनंद होई भक्ता लागुनी, बोल ऐकता. ऐसा योगी असुनी अलिप्त, संसारी दिसे परी विरहित. ज्ञान योगी भोगी समर्थ, जळ कमळ न्याय. स्वरूपी सदा आनंदात, दिव्य दृष्टी पाही जगात. साक्षात्कार देती भक्तीत, भक्ती परी. अनुभवावीन ठेवा भाव, करा भक्ती नित्य स्मरा देव. जगी सर्वा पावन नाव, नंगे स्वामी. स्वरूपी होई रूपांतर, परकाया कळा योगी थोर. वायू आत्मा वस्ती चराचर, देही विदेही. विदेही रूपी त्याची कळा, सगुण निर्गुणा वेगळा. शास्त्र पुराण ज्ञानी सावळा, सगुणाचा सार. सारा सार निर्गुण मोती, अगाध शक्ती जगी भ्रांती. पंगू आंधळा जन म्हणती, देव कैसा. ज्याला येई जिव्हा अनुभव, तेची मानिती स्वामी देव. जगामध्ये ऐसाची भाव स्वार्थासाठी, अनुभवावीण देवा भजे. भक्त नाम देवासीच साजे, ईश नाम ऐसिया मजे. कुठे भवपाश, ऐसा जो भजे स्वामीसी. सद्बुद्धी मिळे तयासी, भाव भक्ती अंतरासी. होई आनंद, ऐसियाची सहज कीर्ती. जगी जन करीती स्तुती. हाच साक्ष धरा चित्ती, अनुकरण करावे. अहम भाव नसता मनात, तेव्हा ओळखी मिळे साक्षात. गुरुवीण न होई मुक्त जगामध्ये. जगामध्ये गुरु आहे थोर, गुरुच जाणा जगी ईश्वर. भक्ता लागी धरी अवतार, गुरु कृपे. गुरु राजा दीन दयाळा, कृपानिधी भक्त कनवळा. नंगे स्वामी घन सावळा, उद्धारक गुरु. तम संहारी जैसा सविता, तैसाची तू प्रत्यक्ष भक्ता. सर्व करणे तुझिया हाता, अससी स्वयं. स्वयं ज्ञानिया नको कीर्ती, प्रकाश अंधार न मिळे स्फूर्ती. सद्भक्त मागती ना मुक्ती, परी सहज मिळे. भाव भक्ती योग पाहुनी, गुरु कृपे सहज ज्ञानी. शुद्ध होई अंतःकरणी, पूर्ण गुरु कृपा. 84 लक्ष योनी फेरा, भोगुनी आलासी जन्मामरा. आत्मज्ञान साठवी अंतरा, गुरु कृपे. नरदेही आलिया संसारा, भाव भक्तीत करा सोयरा. परमेश्वर जीवलग खरा, उद्धारी नरदेह. तेव्हा होई सार्थक जन्माचे, पाप संपे केल्या कर्माचे. ईश्वर नाम जपावाचे, निमग्न नामी. सदा नाम ठेवा ध्यानात,
तेव्हा साधेल परमार्थ. भाव भक्ती करिता सतत वृत्ती लीन होई. अंतरी लीन बदले वृत्ती, प्रवृत्ती झाल्या होई निवृत्ती. स्वयं प्रेरणा ज्ञान शक्ती देई गुरुदेव. नंगे स्वामीची दिव्य दृष्टी, अजानुबाहू समसृष्टी. भक्त दुःख हारी होई कष्टी, जगतारक. जैसा वर्षी मेघ अंबरा, वायू प्रगती सृष्टी सारा. तैसाची ज्ञानी योगी खरा, भक्ती प्रमाणे. वायू रूप अगाध शक्ती, अग्निवीन नसे गती. जीवनावीन कैसी ज्योती, पाहिजे त्रिगुण. अग्नी पाणी वायू जगात, त्रिगुणाचे रूप साक्षात. तिघे मिळता एकत्रात, प्रकाशित आत्मा. प्रकाशात पाही सृष्टी, ज्योतीत ज्योत ध्यान दृष्टी. ध्यानी लक्षी भक्त जे कष्टी, कासवी जैसी पिलिया. विराट रूप सर्व जगात, योगी याच्या देही साक्षात. रूपी बदल होई क्षणात, कळे चराचरी. सहज बोल तयाचे सत्य, भक्त अनुभविती नित्य. सेवा करीती जैसी भृत्य, सामर्थ्य जाणुनी. नंगी स्वामी सामर्थ्य पूर्ण, दश इंद्रिया करी दमन. तत्व तत्वात होती विमग्न, सदा सुख भोगी. भोग भोगतो कळेना योगी, ज्ञान स्वरूप कळा अंगी. भेदा भेद मानिना जगी, समसमान सकळा. समसमान दिसता जगासी, तेव्हाच म्हणती ऋषिकेशी. ईश्वर नाम शोभे तयासी जगामध्ये. जगामध्ये ऐसा देव, नंगे स्वामी तोची राघव. अलिप्त झाले राहिले नाव, अमर जगी. अलिप्त झाले शून्य रूपात, चारही शून्य केले गुप्त. प्रकाश पडे नामी साक्षात, अलिप्त असुनी. शून्य रूप गुप्त सावली, ऊर्ध्व शून्य अलिप्त झाली. दश इंद्रिये मावळली, देही सर्व. दमन केले सर्व रूपात, भोग भोगिला अंतरात. प्राणवायू आत्मा दैवत, कुंडलिनी. शशिकला शांत रूप, अर्धा चंद्र दृष्टी स्वरूप. सूक्ष्म दृष्टी धरे आरूप, आत बाहेरी. अंतर्बाह्य रूप रूपात, अर्धा चंद्र सर्व मातृकेत. योग आणावा ध्यानी मनात, चंद्रकला पाहावी. 17वे दिव्य रूप नयनी, इडा माऊली ब्रह्मज्ञानी. ब्रह्म खेळे अंतर्ध्यानी, रूप मायेचे. माया ब्रह्म एकची झाला, योगिया देही संचरला. धर्म अधर्म कळेना तयाला, पडली भ्रांती. भ्रांती असोनी सर्व ध्यान, ध्यानामध्ये पाही त्रिभुवन. तया संगाती नारायण, ऐसा नंगे स्वामी. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, शक्ती बल योगी समर्थ. पिंड ब्रह्मांडी प्रकाशित, जगमय जाणा. जया मनी व्यापिली भक्ती, सत्कर्मी योग प्राप्ती. नंगे स्वामी देती शक्ती, भक्ती पाहुनिया. नंगे स्वामी असुनी अलिप्त, भक्तासी दिसती साक्षात. सद्भावना प्रेरी हृदयात, ठेवावी श्रद्धा. अलिप्त परी बोले भक्ताला, स्वयं ज्ञान भासे अंतराला. भक्ती मध्येची कळूनी आला, परिरूप नसे. मन जैसे गंगा यमुना, ज्ञानदृष्टी भरे नयना. ब्रह्मज्ञानाच्या दावी पुन्हा नंगे स्वामी. नंगे स्वामी बोलती रसाळ, भक्ती उपदेश जणू माळ. हरी नामी सदा तळमळ, बोध हाची. व्यर्थ बडबड करू नये, अंतरी ध्यान सोडू नये. गुरु नामासी विसरू नये, करावे सत्कर्म. होम करावा अहंपणाचा, काम क्रोध रूपी आहुतीचा. देह शुद्ध होई तयाचा, जपावे नाम. सद्भावे गुरु नाम जपता, दुःख हरपे सर्व चिंता. सत्कर्म बुद्धी बल सत्ता, मिळे ऐसी आसी. देवादिकासी माया सबळ, परी गुरु कृपा एक वेळ.
नासुनी जाई माया सकळ सद्गुरु सामर्थ्य. याची कारणे भजावा गुरु भवसागरी गुरुची तारू. तारक गुरु नेई पैल पारू गती नाही गुरु वीण. ऐसे नंगे स्वामी गुरु श्रेष्ठ अंगी भोगिती भक्तांचे कष्ट. गुरु वीण जगी वरिष्ठ कोणी नाही. जग उद्धारक गुरु थोर धर्म रक्षण्या अवतार. संत पुराणे गाती जो ईश्वर गुरु तोची. गुरु सगुण निर्गुण जाणा निरंजन स्वरूपी गुरु राणा. आत्म ब्रह्म सर्वही खुणा गुरुची जाणीजे. गुरुची आहे माता पिता आप्त इष्ट सखा भ्राता. स्वार्थावीन सत्य त्राता गुरुची एक. नंगे स्वामी गुरु जयाचा उद्धार झाला जाणा त्याचा. काळ मृत्यू भय दुःखाचा होई अंत. अग्नी पाणी वायू दैवत त्रिगुण आत्मा तो समर्थ. दत्त नाम सदा हृदयात पावन वैकुंठी. वैकुंठपुरी ब्रह्मज्ञाता सर्व ही मुक्ती अंगी सत्ता. दृष्टी आरूप सायुज्यता सत्ता ब्रह्मांडी. ब्रह्मांड वेढी स्वरूपी ध्यान हरिहर ब्रह्मा झाला लीन. त्रिदेवासी तुझेची ध्यान समर्थ ऐसा. त्रिकुटी लावणी उन्मनी 17वीचा पान्हा पिऊनी. ब्रह्मानंदी निमग्न होऊनी रमतसे योगिया. आकाशी उलटा पाझर झरे वाहती निरंतर. योग बलाने योगी थोर पितो स्वानंदे. दत्त नाम बल जया अंगी तोची 17वी सुख भोगी. ज्ञान विज्ञान श्रेष्ठ जगी अवतार सगुण. सगुण निर्गुण निराकार मूळ माया करता ओंकार. आत्मसत्तेस चराचर व्यापिले असे. अष्टांगे देही शोधिसी गुणशून्या पार जासी. ज्योती ज्योत रूप पाहसी शक्ती प्रगटे. शक्ती प्रगटवी देहासी बोध होई मन इंद्रियासी. बुद्धी बल मिळे तयासी त्रिगुणासह. त्रिगुणात गगन वसले चंद्र सूर्य तारे प्रकाशिले. रंग रंगात सर्व मिळाले आपापल्या परी. नंगे स्वामी सद्गुरुनाथा ज्ञान योगिया समर्थ सत्ता. दिव्य दृष्टीने पाही तत्वता भविष्य त्रिकालाचे. ऐशा गुरुसी जावे शरण भाव भक्तीत जडे मन. तयासी ज्ञान मिळे संपूर्ण सार्थक जन्माचे. ऐसा सद्गुरु कृपाळू भक्तजनांचा कनवाळू. निराधारासी प्रतिपाळू नंगे स्वामी. तया चरणी लीन रहावे भाव भक्तीत मन ठेवावे. नामस्मरण नित्य करावे मिळे सुख. नाथांचा तू नाथ श्रीहरी ज्ञान सागरा नाथा मुरारी. दत्त नाम तुझे अंतरी जग व्यापका. अथांग आहे भवसागर तारावया तुझा अवतार. उद्धरुनी नेसी पैल पार नंगे स्वामी. नंगे स्वामी सद्गुरु राया भक्ता करिता सगुणी काया. मूळ भक्ती उभारीला पाया डभे गावी. अध्यायी केले कथन ज्ञानबोध विवेचन. नंगे स्वामी सामर्थ्य पूर्ण गुरु महिमा. स्वयं बोल नंगे स्वामीचे विश्वनाथ वदती वाचे. लिखाण असे पंडिताचे सखाराम जोडीला. इति श्री ग्रंथ विश्वजीवन नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. 20तमोध्याय गोडहा. ओवी संख्या 117. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः.